आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत। भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राइब करा तिलक। A wide range of LED lights for indoor and outdoor use. GR Lights, make India bright. प्रभु ब्रह्माजींच्या वरदानाने दशाननाच्या नाभीत अमृत आहे। कुंडलाकृतीने युक्त अमृतत्वाचे मूळ आहे ते। त्याच्या प्रभावाने एक मस्तक कापल्यावर दुसरे मस्तक उत्पन्न होते। प्रभु आपण पहिल्यांदा अग्निशस्त्राचा उपयोग करून नाभीविवरणातील अमृत सुकवून टाका, तेव्हाच त्याचा अंत होऊ शकेल। विभीषण, जोपर्यंत तू जिवंत असशील राक्षस जातीचा विनाश होतच राहणार। या राक्षसाचा वध करण्यासाठी ब्रह्मास्त्राचा प्रयोग करावा। देवतांनी याच्या विनाशाची जी वेळ सांगितली होती ती आली आहे प्रभू।
रामचा विजय असो। दादा ऐका, तिन्ही लोक तुमचा जय जयकार करीत आहेत। रावणावर रामाचा विजय झाला। लक्ष्मण, हा विजय केवळ रामाचा नाही, तुम्हा सर्वांचा आहे। सर्वांचं आहे। तू महाराज विभीषण, महाराज सुग्रीव, वीर हनुमान, अंगद, जांबुवंत, नल, नील आणि ही सर्व वानर सेना, या सर्वांच्या मदतीनेच राम हे युद्ध जिंकू शकला। हा विजय तुम्हा सर्वांचा आहे। प्रभू, आपल्या सेवकांचा मोठेपणा सांगणे आपली महानता आहे। अन्यथा तिन्ही लोकात असा कोणीही योद्धा नाही तो युद्धात आपल्या समोर राहू शकेल। रावण देवतांकडूनही पराजित होऊ शकला नसता। आज आपण हे सिद्ध केले। जे सर्व म्हणतात की आपण कोणी साधारण मानव नाही। प्रभू, आपल्याला शतशः प्रणाम। धन्य आहात आपण। जाऊन मिळाले अहं जे ब्रह्माला, भेद जीव ब्रह्माचा मिटून गेला। आज आकुंचित बिंदू सिंधू मध्ये तेज तेज पुंजत समावले। मला क्षमा करा दादा। महाराज विभीषण, लक्ष्मणा, बंधू, आज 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 सर्व लंका उजाड झाली। सारी लंका उलस्त परिवार निराधार झाला। हे वीरवर, एक बाण
एक बाण आपल्या भात्यातून काढून माझ्या कलंकित जीवनाचाही अंत करून टाका. आज माझं जीवन मला भाल्याप्रमाणे टोचत आहे, टोचत आहे. विभीषण जी, मी आपल्या वेदनांना जाणतो. आपल्याला पोलीस संशयाचे नाव चालवण्यासाठी धीर धारण करून या घटनेला सहन करावे लागेल. नाही वीरवर लक्ष्मणा, आज मला सर्व संसार निस्सार वाटत आहे. चारी बाजूला अंधारच अंधार दृष्टीस पडत आहे. महाराज विभीषण, मित्र, आपण स्वतः परमज्ञानी आहात. जो योद्धा आपली महत्वाकांक्षा आणि अभ्युदयासाठी युद्धास प्रवृत्त होतो, जो काही ध्येयासाठी युद्धक्षेत्रात वीरगती प्राप्त करतो, त्याच्यासाठी कदापि शोक केला नाही पाहिजे. लंकाधिपतीनं आपल्या ऐश्वर्यासाठी, असुर जातीच्या गौरवाला राखण्यासाठी जी गती मिळवली आहे, ती पूर्वकालीन महापुरुषांनी सांगितलेली उत्तम गती आहे. क्षत्रिय वृत्तीचा आधार घेणाऱ्या पुरुषाचा जर रणात मृत्यू झाला तर ती त्याच्यासाठीही आदराचीच गोष्ट आहे. हाच शास्त्रोक्त सिद्धांत आहे. आता आपण तात्विक बुद्धीचा आधार घेऊन आपल्या मनाचा संताप दूर करा आणि पुढं जे प्रेत संस्कार आदी कार्य आहेत त्याच्या बाबतीत विचार करा. महाराज सुग्रीव. आज्ञा प्रभू. स्वामी, स्वामी, प्राणनाथ. स्वामी, का सोडून गेलात स्वामी आम्हाला? प्राणनाथ स्वामी, स्वामी. स्वामी काय सोडून गेला तुम्हाला? उठा ना, उठा. मी आपल्याला नेहमी सांगत होते ना, यांच्याशी वैर करू नका. हे कोणी साधारण मानव नाहीयेत, नाहीयेत. परंतु आपण माझे म्हणणं ऐकलं नाहीत. आपल्याला कोणीही मानव मारू शकत नव्हताना, परंतु एका पतिव्रत स्त्रीवर हात टाकण्याच्या पापामुळे आपल्याला भस्म केलंय. आज आपण मला या शत्रूंच्या मध्ये एकटीला सोडून का निघून गेलात ना? का निघून गेलात? मला आपल्या बरोबर घेऊन चला, आपल्या बरोबर घेऊन चला ना. महाराज विभीषण, संयमाने परिस्थिती हाताळा. आपल्या परिवारातील व्याकुळ शोकसंतप्त महिलांना सांभाळा, सांत्वन करा त्यांचं. महाराणी, धीर धरावा, धीर धरावा. वहिनी, वहिनी, कोणाची वहिनी? जर भावाला शत्रूच्या हाताने मारून टाकलंय, मग वहिनीचं नातं कुठे राहिलं आता? याच दिवसासाठी आपल्या भावाची साथ सोडून गेला होता. कमीत कमी आपण तरी असं नका बोलू वहिनी. तिन्ही लोक जाणतात मी दादाची साथ नव्हती सोडली. त्यांनीच मला आकलून दिले होते. नाथ, नेहमी आपण आपल्या इच्छेप्रमाणे वागलात, कधी मंदोदरीची कोणतीही गोष्ट ऐकली नाहीत. परंतु
परंतु आज माझी एवढीशी गोष्ट तर ऐकानाथ, आपल्या मंदोदरीलाही आपल्या बरोबर घेऊन जा, आपल्या मंदोदरीलाही आपल्या बरोबर घेऊन जा नाथ। मी एकटी जिवंत नाही राहू इच्छित, मी एकटी जिवंत नाही राहू इच्छित नाथ, मलाही आपल्या बरोबर घेऊन जा। राणी मंदोदरी, यद्यपि मला तुला काही सांगण्याचा अधिकार नाही, परंतु मुली, तुमचे पूर्वज कुलस्य मुनी ब्रह्माजींचे पुत्र होते। मीही त्याच ब्रह्मांचा मानसपुत्र असण्याच्या नात्याने तुमचाच वंशज आहे। मुली, आदि काळापासून सृष्टीचा हाच नियम आहे, हीच विधीची व्यवस्था आहे। या पृथ्वीवर कोणी बरोबर येत नाही, कोणी बरोबर जात नाही। प्रत्येक प्राणी येतो तो एकटा, शरीराला सोडून जीव जातो तो एकटाच। पूजवर, हे म्हणणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे, परंतु सहन करणं खूप कठीण आहे, पूजवर खूप कठीण आहे। हे अयोध्यानाथ, सर्वज्ञ सर्वेश्वर, रावण, कुंभकर्ण, विभीषणाचे अभागे आजोबा, माल्यवनाचा सादर प्रणाम स्वीकार करावा। माझाही नमस्कार मान्यवर। आपल्या दर्शनानं मी कृतकृत्य झालोय। आपला विवेक आणि महाज्ञानाची चर्चा पूर्वी विभीषणांकडून ऐकत होतो, आज सौभाग्यानं साक्षात्कार झाला। हे दिव्य आत्मन, माझा परमप्रतापी नातू दशानन, याचा एको अहम द्वितीयो नास्ति, न भूतो न भविष्यति, या गर्जनेने दाही दिशा कंपायमान होत असत। आपली ऐट राखण्यासाठी रणभूमी त्याने प्राण अर्पण केले। आवण आता केवळ इतिहासाच्या पानांवर राहिला आहे, वर्तमान आपला आहे। आज आपण लंकेचे विजेते आहात। हे लंका विजयी रघुकुल तिलक, लंकेच्या राजपरिवाराचा एकमात्र जीवित प्राणी, मी लंकापतीचे आजोबा माल्यवान आपल्याला विजेता स्वीकार करून आत्मसमर्पण करण्यास आलो आहे। मी लंकेला आपल्या स्वाधीन करून लंकेचे राज्य आपल्या श्रीचरणांवर समर्पण करतो। आता लंकेचे शासन, लंकेची सारी संपत्ती आणि राजकोषावर आपला अधिकार आहे। ज्यांनी आपल्याशी वैर केले ते रणामध्ये मारले गेले आहेत। आता माझी इतकीच प्रार्थना आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेवर आपण क्रोध करू नये। लंकेतील उरलेले नरनारी आपल्या दयेस पात्र आहेत। आजपासून लंका आणि लंका निवासी अयोध्येचे पराधीन राहतील। माल्यवानजी, ही धरती आपली आहे आणि आपलीच राहील। कुणाच्याही धरतीवर जबरदस्तीनं अधिकार करण्याचा ना आमचा धर्म आहे ना आमची नीती आहे। आम्ही तर पाप्यांना दंड देण्यासाठीच हे धनुष्यबाण धारण करतो। लंकावासियांना आमच्या अधीन करून गुलाम बनवून लंकेचं राज्य हडप करून तिच्यावर सत्ता स्थापण्यासाठी आम्ही युद्ध नाही केलं। रावणाचा अधर्म, अनीती आणि अत्याचाराच्या कारणानं विवश होऊन हे युद्ध करावं लागलं।
लंका लंकावासियांचीच आहे. तिच्यावर लंकावासियांचंच आधिपत्य राहील, अयोध्येचं नाही. आपल्याला ठाऊक नाही, आम्ही युद्धाआधी महाराज विभीषणांना लंकेचा राजा घोषित केला आहे. धन्य आहे रघुवंश मणी, आपली उदारता धन्य आहे, आपली विशाल हृदयता धन्य आहे. महाराज विभीषण, भावनांचा त्याग करून कर्तव्याचं पालन करावं. यावेळी सर्वप्रथम कर्तव्य आपलं हेच आहे की आपल्या कुळाच्या परंपरेनुसार शास्त्रोक्त विधीनं आपल्या मोठ्या भावाच्या पार्थिव शरीरावर विधिवत अंतिम संस्कार करावा. महाराज रावणांचा अंतिम संस्कार राजाला अनुरूप अशा सन्मानानं केला जावा ज्यावर त्यांचा अधिकार आहे. स्वामी माल्यवानजी, महाराज रावणांच्या पार्थिव शरीराला घेऊन जाऊन अंत्यसंस्कार करावेत हे काम आपल्यालाच करावं लागेल. महाराज रावण, भगवंत आपल्या आत्म्याला सद्गती देऊत. पावन मधुर सरस रस.